नमस्कार. सासू सुनेच्या खवय्येगिरीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. साहित्य: 2 चमचे कॉफी, 2 चमचे गरम पाणी आणि 2 चमचे पिठी साखर. एका बाउलमध्ये 2 चमचे कॉफी टाकावी, 2 चमचे पिठी साखर टाकावी आणि 2 चमचे गरम पाणी टाकावे. आता 10 ते 15 मिनिटे कंटिन्युअसली फेटून घ्यावे. आता हळूहळू कलर बदलत आहे आणि फायनली असा कलर आलेला आहे. डालगोना कॉफी तयार झालेली आहे. आज नक्कीच करून बघा.